आणि गाडेकर परिवार तिकडून येणार होता. दाढीवाल्यांनी निशावाल्यांनी सगळ्यांनी मला फोन केला, अण्णा तुम्हाला यावाच लागेल. म्हणलं येतो बाबा हो, पण मला जरा लेट यावं लागा. ते लेट पण थेट. आणि योग असा आहे मित्र, मी एक बैलगाडा शर्यतीचा निवेदक जुन्नर नव्हे, पुणे आणि नगर जिल्ह्यात शाहीर ठकसेन शिंदे यांनी एक बैलगाड्यावरची बंदी हे गाणं बनवलंय. त्याच्यामध्ये शेवटचं कडवं आहे, मधु अण्णा लावून सरळ. त्याची घाटात झाली भिर, मेंगडे निश्चित आणि बांगर, बाळासाहेबांनी लावणी जोर. ही आली योगानी संधी, उठवा गाड्यावरची बंदी. काय झालेलं आहे, बैलगाडा हे आपल्या शेतकऱ्यांचं बैल. ज्याची बायको चांगली त्याचा प्रपंच चांगला, ज्याची बैल चांगली त्याची शेती चांगली. बरोबर आहे ना? अरे ज्याच्या घरी नाही फुटा तो राजाहून मोठा, एक गोण आणि वाशीला फोन. ज्याची कांद्या काही एक गोण आहे ना कांद्याची, तो म्हणतो हॅलो शेट कांदे काय भाव विकत तो? अरे तुला खातो कोण मर्या? ज्याच्या 3000 पिशा आहेत ना तो म्हणतो पडी ऑफ द बारदान, फाटी ऑफ द कॉलेज. इथं कांद्या बटाट्याचे व्यापारी आमचे मित्र आहेत सगळे. भाऊ आपलं सगळ्यांचं जावई बापू सगळ्यांचं स्वागत. काय झाले, तुम्ही ढेंगोरला परवा जत्रा भरवली, पिल्या बोलावला, मधु अण्णाला फोन नाही केला. दुग्ध शर्करा योग आहे, रामकृष्ण आहे. जावाय आता सगळ्यांची नावं घ्यायला मला वेळ नाही, फक्त कार्यक्रम आहे बनकरांचा आणि गाडेकरांचा. दुग्ध शर्करा योग. आणि मी दोन्ही परिवारांच्या कुटुंबातील एक घटक या नात्याने सांगतो. या ठिकाणी आमचे मित्र रामदास शेठ तुकाराम बनकर यांच्या मुलाचं लग्न. बरोबर का चुकीचं आहे काय? मान अरे माना नका, हळू बोला ना. आणि त्यानंतर या कार्यक्रमाच्या सत्यनारायणच्या पूजेच्या निमित्तानं आपण सगळी मंडळी आला. फक्त मी रामदास दादांच्या नावाने एक बारी पुकारणार आहे. बस तेवढंच, म्हणजे रामकृष्ण तेवढंच पाहिजे. बस ना, एवढंच पाहिजे. ओके. आणि काय झालंय, मामाचं नाव सांगा. मामाचं पांडू शेट्टी घेणारच आहे ना, तुम्ही काय लाद बाता. पांडू शेट नाथा गाडे आणि रामदास तुकाराम बनकर. बरोबर ना? त्यानंतर मित्र दुसरी बारी आहे मित्र, तुमच्या आमच्या नेत्राची पार फिरली अशी बारी. इकडं तिकडं पाल बारी निघून जाईल आणि आपली आशाची कैरा सवयला सर्व केड उठतंय. बारीचे मालक पांडुरंग शेठ नाथा गाडे गाड्याचे असं रंगीत आणि संगीत रॉकेट दुखतंय मित्र. छान, धन्यवाद. धन्यवाद. चैतन्य ज्वेलर्स आपल्यासाठी घेऊन येत आहे शुभमंगल महोत्सव 2021. कालावधी दिनांक 28 जानेवारी 2021 ते दिनांक 28 मार्च 2021 पर्यंत. गावठी चांदी खरेदी केल्यास मजुरीसह मोफत. जितक्या वजनाचे सोने तितक्याच वजनाची अगदी चांदीही मोफत. शुभमंगल महोत्सव 2021. कालावधी 28 जानेवारी 2021 ते 28 मार्च 2021 पर्यंत. फक्त चैतन्य ज्वेलर्स, सराफ आणि मनी लँडर्स. पत्ता मुंजाबाद चौक,
ओतूर. त्याचप्रमाणे दुकान नंबर 12, 13 साई प्लाझा कॉम्प्लेक्स, पुणे नाशिक हायवे, आळेफाटा. शुभमंगल महोत्सव 2021 फक्त चैतन्य ज्वेलर्स मध्ये. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपल्या शुभ कार्यासाठी सोने चांदीचे दागिने फक्त चैतन्य ज्वेलर्स मध्येच करा. चैतन्य ज्वेलर्स, आपल्या हक्काची पेढी. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.